कर्नाटकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आल्याची संतापजनक घटना घडल्याने त्याच्या निषेधार्थ अंमळनेर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे तीव्र निषेध व्यक्त करून श्री शिवाजी महाराज उद्यानातील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचे दुधाने अभिषेक करण्यात आला. बेळगावमध्ये मराठी आणि कानडी भाषिकांमध्ये वाद निर्माण झाल्यानंतर कर्नाटकाची राजधानी असलेल्या बँगलोरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली. कर्नाटकातील या घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्रातील शिवप्रेमींमध्ये संतापाची लाट उसळली. अंमळनेर शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी श्री शिवाजी महाराज उद्यानात एकत्रित येऊन छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याजवळ जोरदार घोषणाबाजी केली. कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांविषयी वादग्रस्त वक्तव्य केल्याने त्यांच्या विरोधातही जोरदार निदर्शने करून छत्रपती शिवरायांचा जयघोष करण्यात आला. यावेळी दीपक पाटील यांनी शिवरायांच्या पुतळ्याचा दुधाने अभिषेक केला, तर शहराध्यक्ष मुख्तार खाटीक यांनी पाण्याने पुतळा स्वच्छ केला. यानंतर बाजार समितीच्या मुख्य प्रशासक तिलोत्तमाताई पाटील आणि शेतकी संघाचे मुख्य प्रशासक संजय पुनाजी पाटील यांच्या हस्ते माल्यार्पण करण्यात आले. यावेळी तालुकाध्यक्ष सचिन बाळू पाटील यांनी तीव्र शब्दात आपल्या भावना व्यक्त केल्या. तालुका कार्याध्यक्ष प्राध्यापक सुरेश पाटील, मंदाकिनी भांबरे, के आर शेख, नगरसेवक विवेक पाटील, ॲडव्होकेट यज्ञेश्वर पाटील, रणजित पाटील, गोविंदा पाटील, ईश्वर बैसाने, सुनील शिंपी, सनी गायकवाड, देविदास देशले आणि इम्रान खाटीक यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान आमदार अनिलदादा पाटील यांनी देखील या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे. तसेच कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांना देखील जनता माफ करणार नाही असे त्यांनी आपल्या निवेदनात म्हटले आहे. तालुक्यातील पांझरा नदीतून होणाऱ्या अवैध वाळू वाहतुकीबाबत उपविभागीय अधिकारी सी माहिरे आणि तहसीलदार मिलिंदकुमार वाघ यांनी गंभीर दखल घेऊन तलाठ्यांना शिस्तभंगाची तर चार गावच्या सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांना सदस्यत्व रद्द करण्याबाबतची नोटीस बजावण्यात आली आहे. वाळू चोरी रोखण्यासाठी मुडी तांदळी या ठिकाणी 24 तास बैठे पथक नेमण्यात आले आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी पोलीस आणि महसूलचे पथक नियुक्त केल्यानंतरही JCB डंपर आणि ट्रॅक्टरच्या सहाय्याने नदीपात्रातून वाळू वाहतूक जोरात सुरू होती. पथके नेमूनही वाळू वाहतूक झाल्याने 29 नोव्हेंबर रोजीच्या आदेशाने नेमलेल्या पथकातील मंडलाधिकारी आणि तलाठी असे मिळून 35 जणांना महाराष्ट्र नागरी सेवा अधिनियमप्रमाणे शिस्तभंगाची कारवाई का करण्यात येऊ नये अशा नोटिसा बजावण्यात आल्या आहेत आणि या नोटिसांचा 2 दिवसात खुलासा मागवला आहे. तर पांझरा नदी काठावरील मुडी मांडळ शहापूर तांदळी या गावातून वाळूचा सरार्स उपसा होत असल्याने त्याची जबाबदारी सरपंच आणि उपसरपंच सदस्य आणि तलाठी यांच्यावर देण्यात आली असून अवैध वाळू वाहतूक करणारे वाहन पोलीस अथवा महसूलकडे जमा करावी. अवैध वाळू वाहतूक झाल्यास ग्रामपंचायत सदस्यत्व रद्द करण्याचा प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवण्यात येईल आणि त्यान्वये पुढील दंडात्मक कारवाईस पात्र राहाल याची नोंद घ्यावी असा इशाराही या चारही ग्रामपंचायत सदस्यांना या नोटीसद्वारे देण्यात आला आहे आणि त्यामुळे अंमळनेर तालुक्यातील वाळू आता चांगलीच तापली आहे. खासगी कंपन्यांना दिलेल्या सर्व परीक्षांचे कंत्राट रद्द करून TET आणि MIDC परीक्षा MPSC वर्ग करण्यात यावी अशी मागणी समन्वय समितीचे जिल्हाध्यक्ष दामोदर पाटील यांनी निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांच्याकडे केली आहे. महाराष्ट्र शासनाने परीक्षा घेण्यासाठी निवडलेल्या कंपनी काळ्या यादीतील आहेत. या संदर्भात उच्च न्यायालयात याचिका देखील दाखल करण्यात आली आहे. त्यामुळे सर्व परीक्षा MPSC मार्फत पारदर्शक पद्धतीने घ्यावेत अशा अर्थाचं निवेदन देण्यात आलं आहे. यावेळी रजत बडगुजर, शेखर खैरनार, उमेश पाटील, दिनेश पाटील आदी विद्यार्थी उपस्थित होते. कुठलाही करारनामा न करता नाट्यगृह अनियमितपणे हस्तांतरित केल्याने बेकायदेशीर प्रक्रिया रद्द करावी, अन्यथा शिवभक्तांकडून आंदोलन छेडले जाईल असा इशारा सामाजिक कार्यकर्ते अनंत निकम यांनी पालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना निवेदनातून दिला आहे. पालिकेचे छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृह कोणतेही उद्घाटन न करता, कोनशिला न लावता हस्तांतरित करण्यात आले आहे. छत्रपती शिवरायांचा हा अपमान असून शिवभक्तांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. तरीही प्रक्रिया रद्द करावी, अन्यथा पालिकेच्या चुकीच्या कारभाराविरोधात तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा निकम यांनी निवेदनातून दिला आहे. सदर निवेदन उपमुख्याधिकारी संदीप गायकवाड यांनी स्वीकारले. युवा परिटोपी मंडळाच्या वतीने राष्ट्रसंत गाडगे महाराज यांची 65वी पुण्यतिथी उत्साहात साजरी करण्यात आली.
यावेळी गाडगेबाबा यांचा जयघोष करत राष्ट्रसंत गाडगेबाबा चौक आणि उद्यानात संत गाडगेबाबांच्या स्मारकांचं पूजन आणि माल्यार्पण मोतीलाल जाधव आणि सतीश पवार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शहराध्यक्ष उमेश वाल्हे, पिके महाले, अविनाश जाधव यांच्यासह समाज बांधव उपस्थित होते. तर शहरातील श्रीमती इंदिरा गांधी विद्यामंदिर शाळेत राष्ट्रसंत गाडगेबाबा यांच्या स्मृती दिनाचं औचित्य साधत प्रतिमा पूजन करण्यात आले. यावेळी शिक्षक वृंद उपस्थित होते. श्री दत्त जयंती निमित्त शहरातील स्वामी समर्थ मंदिरात आकर्षक रोषणाई करण्यात आली होती. या निमित्ताने भाविकांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी गर्दी केली होती. यावेळी संजय गुरवा आणि देवर्षी गुरवा यांचा भक्तिसंगीताचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या भक्तिसंगीतात भक्त तल्लीन झालेले पाहायला मिळाले. पाहूया थोडक्यात.